अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. महाराष्ट्रातलं एकमेव वटसावित्रीचं मंदिर कोकणात, नवसाला पावणारं देवस्थान. काय आहे आख्यायिका? वटपौर्णिमा म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय. आज वटपौर्णिमा असल्यानं आपल्याला महिला नटून थटून बाहेर पडलेल्या दिसतात. सावित्रीनं यमाकडून सत्यवानाचे प्राण परत आणले आणि त्यापासून वटपौर्णिमा साजरी केली जाते अशी आख्यायिका सांगितली जाते. आजच्या दिवशी महिला पूजा वडाला फेऱ्या धरून पूजा करतात, मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. मात्र महाराष्ट्रातलं असं एकमेव मंदिर आहे जे सावंतवाडीत आहे, जिथं ही पूजा केली जाते. बहुतेक ठिकाणी वड नसेल तर महिला फांद्या घरात आणून त्याची पूजा करतात. मात्र सावंतवाडीत हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून मानलं जातं आणि त्याविषयीची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. वटसावित्री महापुरुष देवस्थान अशाची ओळख आहे आणि या देवस्थानचे अध्यक्ष उमाकांत वारंग आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या मंदिराचं महात्म्य आपण जाणून घेणार आहोत. तुमचं स्वागत कोकण 7 लाईव्हमध्ये. आणि काय नेमकी आख्यायिका आहे? हे संस्थान काळापासून पूर्वीपासून हे वटसावित्रीचं मंदिर या ठिकाणी आहे आणि अशी याची आख्यायिका आहे की ज्यावेळी प्लेगची साथ आलेली पहिल्यांदाच, त्यावेळी प्लेगच्या साथला इथे ते गाराणा घातल्यानंतर ती प्लेगची साथ नष्ट झाली. त्यामुळे या मंदिराला आणखी महत्त्व आलं आणि त्यानंतर इकडे सगळ्या बायका, आमच्या वाड्यातल्या सगळ्या बायका या ठिकाणी येऊन कायम पूजा करतात. दर सोमवारी पूजा असते आणि दरवर्षी या ठिकाणी एक नाटक आणि पूजा ही देवीची इकडे केली जाते आणि प्रत्येक महिला त्याच्याबद्दल आदर आहे आणि आपण जो नवस बोलाल तो इकडे पूर्ण केला जातो. म्हणून या देवीला महत्त्व आहे आणि जास्त करून महिला याच्यात जास्त सहभागी करतात. बरीचशी आमची घराणी आहेत, वडावडेकर आहेत, नाईक आहेत, सावंत आहेत, त्याच्यानंतर सावंत आहेत, वारंग आहेत, त्याच्यानंतर मेस्त्री आहेत, गावडे आहेत, अशी बरीचशी सावंतवाड म्हणजे आपल्या वाड्यातली सगळी घराणी याला बसतात आणि चांगल्या प्रकारे त्याची पूजा करतात. हे त्याची महत्त्व आहे आणि आजपर्यंत जे कासकेलवाड्याचं आमचं सगळं टिकून आहे ते ह्या देवीच्यावर. आरेकर पण आहे त्याच्यात, आरेकरांचा पण मोठा वाटा असतो यांच्यात. ही सगळी घराणी जी आहेत ना, मी कोणाची जास्त नावं घेत नाही, सगळी सावंतवाड कासकेलवाड्यात जी आमच्या घराणी येतात ना ती सगळी याला बसतात आणि चांगल्या प्रकारे आम्ही कायम करतो. आणि वटसावित्रीचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही केलेलं काम आम्हाला कायम चांगल्या रीतीने आम्हाला यश येतं. कारण म्हणून गेली 100 वर्ष आता आमच्या तर मंडळाला 85 वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही दरवर्षी न चुकता वाड्यातलेच लोक या
पूजेविषयी स्वतः नाटक करतात. एकच मंडळ टिकलेलं आहे की स्वतः म्हणजे बाहेरून कोण येत नाही, पण स्वतः नाटक करून या ठिकाणी केलं जातं आणि स्वतः कलाकार वाड्यातले, आणि ही देवाची देणगी आहे, या ठिकाणी केली जाते. त्याप्रमाणे या वटसावित्रीचं हे पुण्य आहे, आम्ही मानतो आणि आम्ही तिला कायमच वंदन करतो आणि मग पुढची कामं करतो. एकमेव महाराष्ट्रातलं हे मंदिर म्हणून ओळखलं जातं वटसावित्रीचं, याविषयी काय सांगा? कारण इथे बाकीच्या ठिकाणी तुम्ही वडाची पूजा करताना बघितलं असाल, पण पूर्वीपासून जी प्रथा आली ती खासकरवातली ही सगळी महिला मंडळी आहेत ना, ती स्वतः वटसावित्रीला इथे तिचं पूजा करतात, त्याच्यात त्यांचं समाधान व्यक्त करतात. म्हणून ह्याला पहिल्यापासून म्हणजे महाराष्ट्रात हे एक वटसावित्रीचं असं एकच देऊळ आहे आणि कुठे मला वाटत नाही असेल असं. म्हणून हे महाराष्ट्राचं एक प्रसिद्ध देवस्थान आहे. फक्त आपण इथे काय करू शकतो की त्याची देवाची स्थापना जिथे आहे, त्यामुळे ते बाजूला आमचं मंदिर आहे, तिथे आम्ही पूजा बिजा करतो. पण मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे लोक याला येऊन भाविक सगळे इथे पेशंट जरी आले तरी ह्या मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही, ही त्याची आख्यायिका आहे. म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. प्रसिद्ध आहे. पण आज दिवसभर काय कार्यक्रम या निमित्तानं होणार आहे? महिला खासकेलवाड्यातल्या सगळ्या ज्या महिला आहेत त्या येऊन इथे पूजा करतात आणि त्याच्यात त्यांना आनंद मिळतो. हे कंटिन्यू कार्यक्रम आता संध्याकाळपर्यंत चालू राहील. आपल्यासोबत आणि महिला पण इथं आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया त्यांनी कशा प्रकारे पूजा केली आणि काय मागणं या देवाकडे मागितलं. या देवस्थानाविषयी तुम्ही काय सांगा? आम्हाला या देवस्थानाचं पूर्वीपासून खूप हे आहे. आम्ही कुठलाही कार्यक्रम असलो तरी ह्या देवळामध्ये येतो आणि भक्तिभावाने पूजा करतो. काय मागणं मागितलं आज या देवाकडे? पतीला दीर्घायुष्य मिळू दे आणि सर्वांनाच आमच्या वाड्यातले जो लोक आहेत त्यांनासुद्धा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी सदिच्छा व्यक्त करतो. तुम्ही काय मागणं मागितलं का? मी देवाजवळ काय पूजा केली आणि आपलं दीर्घायुष्य लाभू दे आपल्या नवऱ्याला आणि सगळ्या लोकांनाही बरं सुख समृद्धी लाभू दे. नवसाला पावणारं म्हणून हे देवस्थान ओळखलं जातं. आपल्याला काही याचे अनुभव आलेत? आम्हाला अनुभव खूप आलेला आहे. आता किती 40-50 वर्षापूर्वी आम्ही हे बघतोय. इथे आम्ही पेशंट जरी इथे कोणी आले तर हिला नमस्कार केला. आम्ही पण कधीच होता नमस्कार हिला केल्याशिवाय कुठे पुढे पाऊल टाकून इथे हे साईडीने आली तर. म्हणजे नव्या कार्याची सुरुवात तुमची या देवाला प्रार्थना करूनच होते. काही पण रात्री नमस बोलतोच आम्ही. आणि दरवर्षी आम्ही इथे सहकार्य करतो, ओटी वगैरे भरतो आणि आनंदाने साजरा करतो. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हे जागृत देवस्थान पाहिलं जातं. आता सध्या पूजा सुरू आहे. महिलांची गर्दीसुद्धा आता आपल्याला होताना दिसते. आणखीन काही महिला इथं आहेत. काकी काय सांगाल? पूजा केली? पूजा केली. हो. काय मागणं मागितली? काय नाही, पतींसाठी दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना केली. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला असे काही अनुभव आलेत का, प्रचिती आली का? हो, इथे आल्यानंतर आले. आम्ही गेली 10 वर्ष इथे आहोत. आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून इथे राहायला आलो. सर्वीच्या निमित्तानं असल्यामुळे इथे आहे. आणि इथे केव्हाही मी म्हणजे आरोग्य बरं नसेल किंवा काय असेल आम्ही प्रार्थना करतो, जे चांगलं होतं. असं काय कधी हे झालेलं नाही. म्हणजे ह्या 10 वर्षात तरी आमच्यावर कोणत्याही प्रकारचं अडचण किंवा विघ्न आलेलं नाही. सगळं आमचं व्यवस्थित आहे, चांगलं आहे. तर अनेक महिलांनी प्रचिती येते या देवाची अशी माहिती दिलेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर म्हणून श्रीदेवी वटसावित्री महापुरुष या मंदिराची ओळख आहे. आणि त्याचबरोबर नवसाला पावणारी देवी म्हणूनही याबद्दल सांगितलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. आज वटपौर्णिमेनिमित्त महिलांमध्ये हा आपल्याला उत्साह इथं पाहायला मिळतो आहे. एकमेकांना वाण देत, एकमेकांना हळदी कुंकू लावत ही वटपौर्णिमा साजरी करताना आपल्याला इथं महिला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी. पूजा वडाची करूया पूजा वडाची. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं फेसबुक पेज.